तिलारी शेटवेवाडी इथं दुचाकी व बोलेरो पिकअपमध्ये झालेल्या भीषण अपघातात कुमरल धनगरवाडी येथील 20 वर्षीय युवक राहुल दिलीप वरग हा जागीच ठार झाला। रविवारी दुपारी तिलारीत पर्यटन करून सहकारी मित्रांसोबत माघारी परतताना सायंकाळी 4च्या सुमारास त्याच्यावरती काळानं घाला घातला। तिलारीत पर्यटन करून सहकारी मित्रांसोबत 3 दुचाकीनं माघारी परतत असताना राहुल दिलीप वरग याच्या दुचाकीची तिलारी चंदगडच्या दिशेने जाणाऱ्या बोलेरो पिकअपला जोरदार धडक बसून भीषण अपघात झाला। या अपघातात राहुलच्या डोक्याला गंभीर इजा होऊन मोठा रक्तस्राव झाल्यानं तो जागीच गतप्राण झाला। मात्र या अपघातात राहुल सोबत दुचाकीवर मागे बसलेला त्याचा मित्र सुदैवानं बचावला आहे। त्यालाही डोक्याला मार बसला आहे। त्याला उपचारांसाठी पुढे हलवण्यात आले आहे। दरम्यान या अपघातानं तिलारी दोडामार्ग राज्यमार्गावरील वाहतूक अर्धा ते पाऊण तास ठप्प राहिली। घटनास्थळी पोलीस दाखल झाल्यावर तातडीने अॅम्ब्युलन्स व मृत जखमींना नजीकच्या रुग्णालयात हलवण्यात आलं। दरम्यान या अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाल्यानं घाबरून बोलेरो पिकअप चालकानं घटनास्थळावरून पलायन केलं। या अपघाताचं वृत्त समजताच अनेकांनी तिलारीकडे धाव घेतली आहे। घटनास्थळी अधिक तपासासाठी आपल्या टीमसह दोडामार्ग पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे हे रवाना झाले आहेत।